कुकडी आणि घोड धरणातून शेतीसाठी एक आवर्तन तातडीने सोडावे या मागणीकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी युवक कार्यकर्ते संदीप नागवडे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी शुक्रवारी श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केले. या प्रश्नी आक्रमक लढा देण्याचा निर्णय घेण्यात आला. उपोषणकर्त्यांची माजी मंत्री बबनराव पाचपुते, बाळासाहेब महाडिक, प्राध्यापक तुकाराम दरेकर, ॲडव्होकेट विठ्ठल काकडे, सुभाष डांगे, नंदकुमार कोकाटे, ऋषिकेश गायकवाड, बंडोपंत धारकर, राजेंद्र मोटे तसेच तहसीलदार वंदना खरमाळे आणि उपाभियंता थॉमस यांनी भेट घेऊन चर्चा केली संदीप नागवडे म्हणाले, 4-5 दिवसात पाणी सोडण्यावर निर्णय न झाल्यास पुन्हा आंदोलन छेडणार आहे. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी सर्व शेतकरी बांधव यांच्या वतीने या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर आंदोलन करत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या शासन दरबारी जाव्यात आणि त्याच्यावर तात्काळ कार्यवाही शासनाने करावी ही विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत. यामध्ये प्रामुख्याने घोड धरणातून आवर्तन सुटणं आवश्यक आहे, त्याचबरोबर कुकडी धरणातून आवर्तन सुटलं पाहिजे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आणि वीज बिल माफी झाली पाहिजे. त्याचबरोबर दुष्काळी परिस्थिती आहे, जनावरांना ठिकाणी चारा उपलब्ध नाही, पाण्याची टंचाई आहे, म्हणून जनावरांसाठी तात्काळ प्रशासनानं चारा छावण्या सुरू कराव्या. उपोषणास पोपट गवळी, गणेश धांडे, संग्राम शिंदे, महादेव दरेकर, योगेश सावंत, संजय भोसले, मोहन महारनूर, सचिन लाटे, राजेंद्र नागवडे, रहमान सय्यद, निलेश नागवडे आदी बसले होते. सी 24 तासासाठी प्रतिनिधी सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा.